हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर वेद पाठक, आपला आरोग्यविषयी सल्लागार आणि आयुर्वेद तज्ज्ञ। आज आपण ॲलर्जिक सर्दी, दमा, खोकला याविषयीची माहिती आपण घेणार आहोत। तर ॲलर्जिक सर्दी अर्थात नाकातलं हाड वाढलंय, नाकातलं मांस वाढलंय, याकरिता अनेक लोकांना ऑपरेशनचा सल्ला दिला जातो। पण ऑपरेशन टाळण्यासाठी काही इलाज आहेत का? तसे सोप्या पद्धतीने त्याच्यावर इलाज करून काही आपल्याला आयुर्वेदिक ट्रीटमेंट करता येईल का, असं अनेक पेशंट मला विचारतात। त्यामध्ये आपण छोटे छोटे पर्याय जे घरगुती आणि सोप्या पद्धतीने आपल्याला करता येतील ते आज आपण पाहूयात। तर त्यात पहिल्यांदा आपण सकाळी उठल्या उठल्या अंघोळ झाल्यानंतर लगेच आपण त्वरित 1 कप गरम पाणी प्यायचं आहे, जे आपल्याला चहासारखं फुंकून प्यावं लागलं तरी चालेल, पण ते गरम पाणी आपण सावकाश आपल्याला सोसेल असं फुकून फुकून पेलं तरी चालेल। पण 1 कप गरम पाणी आपण सकाळी उठल्या उठल्या प्यायचं आंघोळ झाल्यावर, आणि कानात सौम्य असं खोबरेल तेल 5-6 थेंब सोडायचे आणि वर त्याच्यावर कापूस ठेवायचे। ते तेल आपलं दिवसभर कानात राहिलं पाहिजे। हा एक उपाय झाला। पण ज्यांना कर्णविकार आहेत अगोदरचे, किंवा कान फुटल्या, किंवा कधी कानातनं पू आला होता, पाणी आलं होतं, अशी हिस्ट्री असेल त्यांनी हा उपाय करू नये। याखेरीज झोपताना 1 कप दूध, 1 कप पाणी, त्यात 1-1 चमचा प्रत्येकी हळद, सुंठ आणि ज्येष्ठमध पावडर ही मिसळून ते दूध उकळून आटवून 1 कप उरवायचं, आणि ते संपूर्ण दूध कोमट झाल्यावर आपण रात्री झोपताना म्हणजे ॲट बेड टाईम ते सगळं दूध पूर्ण त्या चूर्णांसह पिऊन टाकायचं आणि झोपून टाकायचं। म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू इम्युनिटी बिल्डअप होते की सुंठ, ज्येष्ठमध आणि हळद या गोष्टी तुमच्या ॲलर्जिक सर्दी याच्याशी लढण्यासाठी तुमची प्रतिकार क्षमता वाढवतं, आणि तुमचं नाकातलं वाढलेलं हाड असू दे, ज्याला ॲलर्जिक रायनायटिस म्हणतात, किंवा मांस वाढलेला असू दे, किंवा तुम्हाला वर्षानुवर्षाचा सतावणारा दमा असू दे, खोकला असू दे, बाळदमा असू दे, या गोष्टी तुमच्या हळूहळू कमी होत जातात। आणि याखेरीज इतर आयुर्वेदिक उपचार सुद्धा त्याच्यावरती आहेत। पण आपली प्रकृती, आपल्याला असणारे इतर आजार यानुसार वैद्यकीय सल्ल्यानंच हे सर्व पर्याय आपण केले पाहिजेत। माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन आजाराविषयीचे उपचार आपल्याला समजून घेता येतील। माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद। संपर्कासाठी पत्ता डॉक्टर वेद पाठक, 18 गुरुवारपेठ, कासार गल्ली, कालिका देवी बँकेसमोर, कराड, पलूस येथे दर मंगळवारी, वेशीतला मारुती चौक, मारुती मंदिराशेजारी, मशिदीसमोर, पलूस। मोबाईल नंबर 9881 8711 53, 95 610 711 53।